उन्हाळा खूप वाढलाय, खूप गरम होतंय आणि अशा वेळेस आपण बाहेरची रेडीमेड सरबतं न पिता घरच्या घरी बनवलेली फळांची सरबतं जर आपल्याला मिळाली तर किती मजा येईल. तर आज मी तुम्हाला 3 प्रकारची फळांची सरबतं करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण करणार आहोत डाळिंब आणि शहाळ्याचं ज्यूस. इथे एका डाळिंबाचे दाणे मी काढून घेतलेले आहेत, ते आता आपण ज्युसरमध्ये ग्राइंड करून घेऊया. डाळिंबाचा ज्यूस तयार आहे. आता आपण तो सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. चवीप्रमाणे सैंधव मीठ घालायचे. अगदी 2 चिमटी आपण काळी मिरी पावडर घालून घेऊया. इथे आता मी 1 टीस्पून पिठी साखर घालणार आहे. ही अगदीच ऑप्शनल आहे. ह्याच्यात आता हाफ टीस्पून एवढा लिंबाचा रस घातलेला आहे आणि हे सगळं आता आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यात शहाळ्याचं पाणी घालून घेऊया. जेवढा डाळिंबाचा रस आहे तेवढं शहाळ्याचं पाणी घालायचं आहे. पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आता इथे 2 आईस क्यूब घालून घेऊया आणि सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत शहाळ्याचे तुकडे. हे आपल्याला हव्या त्या आकारात आपण कट करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपलं डाळिंब आणि शहाळ्याचं ज्यूस तयार आहे. यानंतर आपण करणार आहोत जामचं ज्यूस. त्यासाठी मी इथे 7 ते 8 जाम घेतलेले आहेत, ते आपण बारीक कट करून घेणार आहोत. आता या जामचे आपण तुकडे करून घेऊया. हे जामचे जे तुकडे आहेत ते आता आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. आता इथे मी 8 ते 10 बर्फाचे क्यूब्स घेतलेले आहेत, ते सुद्धा घालूया. आता ह्याच्यात आपण एक 5 ते 6 पुदिन्याची पानं घालून घेऊया आणि हे सगळं आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. आता हे जे जामचं आपण ज्यूस काढलेलं आहे ते आपण गाळून घेऊया. आता इथे 2 टीस्पून एवढा लिंबाचा रस घालून घेऊया. आता हाफ टीस्पून आल्याचा रस घालूया. आता चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण 2 टेबलस्पून पिठी साखर घालायची आहे. आता पाव टीस्पून चाट मसाला घालूया. आता आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं जामचं सरबत तयार आहे. आता आपण सर्व करूया. आता इथे मी पुदिन्याची 5-6 पानं घेतलेली आहेत, ती हाताने तोडून आपण ह्याच्यात घालून घेऊया. अशा प्रकारे आपलं जामचं सरबत तयार आहे. आता आपण करणार आहोत एकदम रिफ्रेशिंग कोकम सोडा. इथे आता मी 2 टेबलस्पून एवढं रेडीमेड कोकम सिरप घेतलेलं आहे, ते ग्लासात घालून घेऊया. आता इथे पाव टीस्पून एवढं सैंधव मीठ घालून घेऊया. त्यानंतर पाव चमचा जिरं पावडर. इथे आता 2 टीस्पून एवढा लिंबाचा रस घालून घेऊया आणि त्यानंतर आपण 2 टेबलस्पून एवढा भिजवलेला सब्जा घालायचा आहे. आता सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यात सोडा घालायचा आहे. तर अशा प्रकारे आपला कोकम सोडा सुद्धा तयार आहे. तर ह्या उन्हाळ्यात तुम्हाला ही 3ही सरबतं करून पाहायची आहेत आणि कशी झाली ते आम्हाला कळवायला मात्र विसरायचं नाही. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत राहायचे रुचकर मेजवानी.